पुताचे आणि पवित्रत्वाचे नावी आमेन. सम्याच्या भडव्यान मरी एकेच बिहाडली आणि ती पवित्रत्म्यावर विंकर बेस संभावले. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियाम तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आपले सोम्याची साखर नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियाम तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची खातीर विनंती कर कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो आणि आमच्यामध्ये गेलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाची खातीर कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हा पासोत विनंती कर. मागिया येसुम्या आम्ही ताच्या कष्टाने जीवनपणाचा आनंद आम्ही पाहू शकतो तुझी कृपा त्याच ख्रिस्तांच्या आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या देवा गेल्या पडव्या आमेन. शासनाचो विषय उदितांका आणि निरंतर समाधान सत्मानता देवा सर्व पदवीधर आणि जो पवित्र धर्मी संभावलो अवकार मर्यादा स्प्लदय का तने का कुर्सा मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यामध्ये जीव आणि मेल्या मानता पवित्रत्म्या कॅथलिक पोयसोबे भक्तां सहित जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां येव, तुझी कुशी जशी सरकार सत्ता तशी संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या इकडे भर आमच्या दोळे आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाच्या दवरया. Galatians chapter 1 verse 3 देवा आमच्या बापाची आणि सोम्या जेजू ख्रिस्ताची कृपा आणि शांती तुमका लाभो. वर्ल्ड 4 आणि 5 आमच्या देवा आणि बापाचे कुशे फरमाणे या खोट्या काळांतली आमका निवारचे खातीर ख्रिस्तान आमच्या पातका पासून ख्रिस्तान
आमच्या पातकापासून आपणाकच भेटयलो त्या देवाक जाव महिमा सासनाच्या ससनाक. आमेन. त्या बापाक जाव महिमा सासनाच्या ससनाक. आमेन. त्या जेजू ख्रिस्ताक जाव सासनाच्या सासनाक. आमेन. त्या पवित्र आत्म्याक जाव सासनाच्या सासनाक. आमेन. तो मोग दाखयता, तो त्याच्या मोगान आमकां भरता, तो आमकां उजव्या हातान धन चलयता. आमी आमच्या पातकांतावन सुटका मेळच्या पासून तो श्रेष्ठ याजक जावन आपणाकच बली जावन भेटयता. आपणाकच बली जावन भेटलो देवाची शेळी जाल्लो तो ख्रिस्त आमचे मध्ये आणि बापा मध्ये पातकावरवी जाल्ल्या त्या वेगळ्या सरातावन आमकां लागीं हाडून खायल्लो तो जेजू ख्रिस्त. ताका जावं सर्व महिमा स्तुती वंदन. जावं त्या देवाक महिमा ससनाच्या ससनाक. आमेन. आमकां सदांच मार्गदर्शन दिवचो, आमचो बुजवणदार जावन असो, आमचो मजतदार जावन असो, आमच्या एकसूरपणान आमचो सांगाती जावन असो तो पवित्र आत्मो. त्या देवाक जावं महिमा सासनाच्या ससनाक. आमेन. सासनाच्या ससनाक त्या सोम्याची स्तुती जावं, त्या देवाची स्तुती जावं. आमी सगळी सगाते म्हणून आमचे माईक अनम्यूट करूया, आमची माईक आमी म्यूट करूया, त्या सोम्याक आमी स्तुती करूया. देवाचे उतर म्हणटा 2 Corinthians 10:3-5. आमी अस्क सैबान जियेता तें खरें, पूण या सैबाच्या हाताखाल आमी झुजनाव. आमच्या झुजाची हातेरां रक्ता मांसाची न्हय, बगर दैविक सकत आसून खोटी वा बुरुजा नाश करूंक शकतात तसली. सगळी वितर्का आमी नाश करून उडयता. देवाचे समजणे विरोध उबारलेले गर्विष्ठ पागोर आमी खोसलावन घालता. मनशाची सगळी कल्पना कैदी करण ख्रिस्ताक आमी खाल करता. आज आमी झुजता ते झुज जावन आसा हे रक्ता मांसाचे न्हय, दैविक सकत असले. दैविक सकत आमी स्तुती करतना आमी आमच्या काळजांत स्तुती करतना आमच्या कष्टा वेळारी, आमच्या इराऱ्या वेळारी त्या सुम्याक आमी स्तुती करतना आमच्या स्तुते सांगता एक सकत वळटा, एक सकत वळोन येता. देवाचे उतर म्हणता फिलिपियन्स 4:6 कसलो सुखद हुस्को धरी नाका. तुम्ही हर एक तुमची गरज मज्ञान आणि उपकारी मनान देवाक कळीत करा. आज मज्ञान आणि उपकारी मनान आमचे गरज भेटून दितना त्या सम्याक आमी स्तुती करूया. आमी स्तुती करता करता आमी आमची स्तुत्याच्या मध्ये देवाचे उतर म्हणता Psalm 22:3 आमच्या मध्ये देव शिवासन उबारता, आमच्या स्तुतेचेर शिवासन उबारता आणि तो देव आमचेर ताची काकूळ देवयता, ताचे सखत देवयता. त्या सम्याक आमी घट्ट त्याला स्तुती करूया. स्तुती करता करता हर एक भानपासांत सुटका मेळटा, हर एका पिडेशिवाय सुटका मेळटा, हर एक अस्कत काय सुटका मेळटा. पवित्र दैविक सकत देवान येता. त्या ठिकाणी घट्ट त्याला स्तुती करूया.
हालेलुया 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 Hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, हर दान पवित्र, हर दान का जैसे स्तुतित का जैसे हो प्राप्त का जैसे हो स्तुतित का जैसे हालेलुया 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 घट्ट त्याला स्तुती करूया त्या देवाची स्तुती जाऊ स्वर्गीच्या बापाची स्तुती जाऊ हालेलुया जेसू हालेलुया ख्रिस्ताची स्तुती हालेलुया जाऊ हालेलुया रत्नाची हालेलुया स्तुती हालेलुया जाऊ हालेलुया हर रत्नाची दान स्तुती जिसो जाऊ दान का जिसो सडवंदराची स्तुती स्तुतित का जाऊ जिसो मजबंदराची दान का स्तुती जिसो जाऊ पराक्लेताची स्तुती जाऊ आज या हर दान राफा बाबा शम्मा हर दान शलोम हर दान जाण्याच्या त्या प्रभु देवाची जाऊन हर स्तुती दान अब्राहम प्रभु इसाक हर दान जाकबच हर जिवंत दान देवाच्या प्रभु त्या आज देवाची हर स्तुती दान प्रभु प्राप्त स्तुती स्तुतित जाऊ वंदन आमच्या जीव्या देवा हर दान जिसो जिवंत असलेल्या देवा जिवंत असलेल्या देवाचे पदवी मध्ये या मग्नामध्ये या मॉर्निंग मन्नाच्या मग्नाच्या कुडाम त्या देवाची दैवी सकत देवनंदी बाप जेसूचे बहुपवित्र अमर प्रकट हर एकल्याचे देवनंदी हर एकल्या मग माताचे कसं जाऊ 5 नक्षत्र पुढचे हर एक कसे जेसूचे अमर रक्त खबर जाऊन दी हालेलुया रिया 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 Jesu, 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 Jesu. Shirala bara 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 di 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Stuti, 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 stuti. Hallelujah, ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 ria. Jesu, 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 Jesu. Stuti, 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 stuti. Hallelujah. Shira la bara, shira bara, di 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 bara. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, ria, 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 ria. Stuti, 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 stuti. Hallelujah, hallelujah, hallelujah. गट्टतला स्तुती करूया गट्टतला स्तुती करूया सम्या खातीर आमी स्तुती करतना लजावचे नाका देवल्ल्या रस आमकां रसल्या रसनाराची आमी स्तुती करता आमकां रसल्या रसनाराची स्तुती करता त्या सम्याक महिमा त्या सम्याक महिमा हालेलुया हालेलुया रिया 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 हालेलुया हालेलुया रिया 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 जेसू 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 सासनाच्या बापा हाऊन तुका बेटी तुझ्या ती मगाच्या आमच्या सम्याने सुरुवातीला जेसू ख्रिस्ताची मॉर्निंग देवपड आमच्या पत्नीच्या सगळ्या संसाराच्या या पहिल्या कणात सर्गेंच्या बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता या मग्न्यान जॉईन झाल्या हर एका तुझ्या भुरग्यांक तुझ्या हातान समर्पिता कितले जण आज युट्यूबार थांबून हे मग्न ऐकून असतात सगळो दीस हे मग्न ऐकत असतात देवा त्या हर एका तुझ्या भुरग्यांक तुझ्या हातांत याकडे समर्पिता दैवी कृपा दैविक सकत तांचेर देवन येऊन दी दैविक सकत दैव तुझ्या आशीर्वाद अनुभव करून दित विशेष रान मागता देवा विशेष रान तुझे दैवी काकोळत हर एकले अनुभव करू देत कितले जण या लाईनीर आसात तांचे जीवित आशीर्वादी जाऊन दे कुटुंब आशीर्वादी जाऊन दे काम आशीर्वादी जाऊन दे दैविक सकत ते अनुभव करून देत कामाकडे काम करचे सगळ्या तसेच पॉइंट करताना कितले जण सांगता पॉइंट करतात ती आशीर्वादी जाऊन देत देवा देवा आज कितले जणांक त्यांच्या अग्न्याची गरज असा देवा आमच्या संगात पॉइंट करताना कितली जणां आज विंगड गरजेत असतात देवा तांकां आशीर्वादान जावन या हर एका भावपणाक रूपीत कर देवा दैविक सकत
हर एकले आज अनुभव करू पाहू दे पालन जसा हर एकले तुका महिमा देवनो या मागण्यात श्रेष्ठ म्हणे देव पाहू दे तुका साक्ष जाऊन पाहू दे देवा पवित्र आणि बळवंत नावान मागता आमेन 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 सांगा त्यामुळे ನೀವು 13 ಪಡಿ ರಿಪೀಟ್ करिया Deuteronomy 28:12 सर्वेश्वर भरपूर बरले होईन फवत्या काळात तुला हाती घेतल्या सर्व कामाचे राष्ट्रांत ऋण देतो ऋण घेऊन Deuteronomy 28:12 भरपूर दिवसांनी बनले आपल्या आकाशाचे घर होईन पावत्या काळात हाती घेतल्या सर्व कामाचे राष्ट्रांत ऋण घेऊन स्त्रियो सांगता मॅडम आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा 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 आमची आणि सगळ्याची काकूळ कर बाप्पा शासनाच्या मगाच्या पुत्राची आमच्या सम्यान आमच्या या दुसऱ्या खणात तुझ्या हातान समर्पित आमचे हर एकाचे कुटुंब समर्पित संस्थानातले हर एक कुटुंब समर्पित वाईट संपटले हर एक कुटुंब बेजार आणि खंतीन संपटले संधी समाधानातले हर एक कुटुंब कितले जण कितले कुटुंबाने आज जगणे मारामारी चलून असता भाऊ मध्ये भाऊ बहिणीमध्ये समाधान लांबच्या कुठे जाग्या खातीर जावंक पुरो प्रॉपर्टी खातीर जावंक पुरो खंयच्याय एका ल्हानशा विशया खातीर जावंक पुरो कुटुंबात प्रॉब्लेम चलून आसा हर एक कुटुंब समर्पित देवा आज विशेष मागता जॉन 14:27 तुझे शांती समाधान कुटुंबाने देवानी येऊदी आज विशेष रातून जकार्या 2:9 या सगळ्या कुटुंबाभोवतणी उद्याचं फागोळ जाऊन राहून तुझी महिमा त्या कुटुंबात दाखय देवा विशेष रान समर्पण देऊन मागता कितल्या कुटुंबात आज वाईट बेटेन जावंक पुरो जुगारी जावंक पुरो अल्कोहोल जावंक पुरो खंयच्याय अनिश्कळपणाचे जावंक पुरो फोर्निकेशन कसलय अस्कट काय आज रास करता जेजूच्या अमोलेक रक्तान ते सगळे कुटुंब धुनितळ जावं दी देवाची दैविक कृपा त्या कुटुंबात देवान दी पवित्र दैविक सकत अनुभव करू देत हर एकले कुटुंबातले हर एकल्यामध्ये समाधान स्थापित जाऊ दे मिसअंडरस्टँडिंग पयस जाऊ दे गौमेद बैलामध्ये असले आवय बापय भुरग्यामध्ये असले मिसअंडरस्टँडिंग जेजूच्या नावान पयस जाऊ दे जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता आमेन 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 जकार्या 12:10 दाविदाच्या घराण्याच्या आमच्या सर्व निवासाचे दाविदाच्या घराण्याचे सर्वांच्या निवासाचे दाविदाच्या घराण्याचे सर्वांच्या निवासाचे दयेसो आणि
रक्तातले सगळ्यात आपल्याला म्हणूया येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चामध्ये पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. येसूच्या कठीण येसूच्या कष्टाच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चामध्ये येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चामध्ये येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये असनाच्या बाप्पा ती मगाच्या भूताची ज्या आणि समुद्राच्या पैसाची रगत तुम्हाला देव पण आमच्या पातळीच्या आणि सकळच्या संसाराच्या सर्गींच्या बहु मगाळ बहु कणवाड्या बाप्पा विशेष जरा तुझ्या हातान समर्पिता कितले जण काम नसताना कष्ट नसतात फायनान्शियल प्रॉब्लेम असा लोनाच्या समस्या असा जाग्याच्या समस्या देवा समर्पित हा कितले जण ऋण फरी करून देतात ना EMI भरून देतात ना कितले जणांची प्रॉपर्टी आज मॉर्टगेज गेल्या कितले जण विशेष देवा कितले वर्ष जाऊन 5 वर्ष काम नसताना कष्ट नसतात देवा त्या हर एक लांग तुझ्या हातान समर्पित येतात कितले युवा जण काम नसताना कष्ट नसतात त्यांचे शिकप झाला आज काम ना कितले या दिवसांनी या वर्षा कितले जण युवा जण तशांचे शिकवण झाला त्यांच्या हातात रिझल्ट ते असा पण या दिवसांनी कन्फ्युज असतात या दिवसांनी एक भिरांतच्या काळचं असा इतले जणांक काम ना मार्केट इतले जणांक काम ना आमका काम मिळत की देवा आम्ही किती करचे बापा यार एका तुझ्या भुरग्यान तुझ्या हातान समर्पिता बापा तू आपल्या गरजेक पडल्या भुरग्यांक तू सांगे नाही साम 34:10 तू हर एक बोऱ्यांतले बरे तू दिताय बऱ्यांतले बरे तू दिताय साम 138:8 तू आमच्या खातीर सगळे करतलो एकलोच देव साम 121:2 आमकां आदार येवतलो तुझे मात्र सांग आज विशेष मागता एका गरजेवंताची ठाकूळ कर दयाद कय म्हणून मागता आमेन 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 साम 9:18 त्या गरजेवंतांना सगळा किसारना तुबड्या येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि संसाराची काकूळ कर बाप्पा येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि संसाराची काकूळ कर बाप्पा आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा येसूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा
येसूच्या कठीण कष्टाच्या पाशावरील भार आमच्या तुझ्या सगळ्या निसर्गाचे संसाराची प्रसंग पलकर बाप्पा बाप्पा निरोगी बाप्पा बाप्पा आम तुका बटेचा तुझ्या तुकाच्या दैवकाच्या पिताची आमच्या त्या समयाने स्वामी आणि सुगंधराजे सुनंदराजे क्रिस्ताची कूड आणि ख्रिस्ताची रगत कोड आणि रगत आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या आणि परिपणापासून सगळ्या संसारच्या पथकांच्या परिपणापासून बाप्पा या सौत्या खणान तुझ्या हातान भेटून दिता आमच्या भुरग्यांक युवा जनांक विशेष तरान समर्पण दिता बाप्पा आज विशेष तरान मागता असं कितली भुरगीं असू येतान पयस वेते आसात मागण्यात इंटरेस्ट ना मागणे म्हणटाना पयस जावतात कितली भुरगीं हास इस्काला इगर्जे कोसनान मागण्याक कोसनान कितले कुमगार जाल्ले भुरगीं कुमगारांतला जाल्ले कुमसार हाजे उपरांत कुमसार जावनात सक्रामेंता थंय भावार्थच ना आज कितली भुरगीं मिसाक वतात इगर्जे वतात पूण मागण्याक पसत नाही आत्मीक गरजा पसत नाही बगार हेरांक दाखोवच्या पसत फ्रेंड्सांक मेळच्या पसत देवा हांकां तो स्पर्श कर बापा स्पर्श कर तुझ्या पवित्रात्म्यान भर तुझ्या उतरां खातीर तांच्या काळजांत एक ताण घाल बापा एवकारिस्ता खातीर तांच्या काळजांत ताण घाल बापा कितली भुरगीं आज वायट हॅबिटांत पडल्यात मोबायलाच्या एडिक्शन आसात वायट पिंतुराच्या एडिक्शन आसात मास्टरबेशनाच्या एडिक्शन आसात वायट चिंतना तांच्या मतीन तान भायर घालूंक जाता बरें पळोवंक कशें येतात बरें पळोवंक जाता ना जोब 30:31:3 आज विशेष राहण हांवें म्हज्या दोळ्यां सांगता एक वप्पंद केला एका अंकार स्त्रियेचेर एका अवकार दादल्याचेर हांव कशें नदर घालूं आज विशेष राहण आज तांचे दोळे तूं पवित्र कर पवित्र कर पवित्र कर कित्याक जेजून सांगला बाप्पा दोळ्यान ताण सगळे भितर येता दोळे पवित्र जावन आसत जाय आज विशेष आमचे हर एकाचे दिश्ट या हर एका युवा जनाचे दिश्ट पवित्र जावं दी पवित्र जावं दी आज दोळ्यान तावन वेचे हर एक वाईट हर एक मेळे जेसूच्या अमलेक रक्तान नितळ जावं दी नितळ जावं दी खंयचेय जे कितें तुज्या कुशे भायर आसा तांच्या दोळ्यांत भितर वसनच जावं दी देवा असं कितली भुरगीं आवय बापायन सांगलें आयकनात आवय बापायच्या पाटी फाटल्यान कितें कितें करता आसात कळूंक कसो कळना आज तुज्या हातान भेटून दिता त्या युवासनाक त्या भुरग्यांक ल्हानशी भुरगीं 10, 11, 12 वर्साची भुरगीं आज लैंगिक पदकान पडून आसा देवा देवा त्या भुरग्यांची तूं काकूळ कर काकूळ कर देवा वायट अट्रॅक्शनांत पडल्यात साम 147:3 पापसलाय काळजांत तूं बरें करताय आनी तांचे घाय तूं बांदताय आज या भुरग्यान जावन आवय बापायच्या मोगाच्या आबावा जावन जाल्ले हर एक घाय बापा दुर्नितळ कर हर एक भुरगे आशीर्वादी जावं दी तांचो फुडार आशीर्वादी जावं दी आमची भुरगीं उदरगतेक पावो दी आमची भुरगीं फुडारी जावं दी आमची भुरगीं कंपनीचे फुडारी जावं दी मुखेली जावं दी धनी जावं दी सोनन वर बाप्पा कितले भुरगीं डिप्रेशन आसात आज कन्फ्युजन आसात सगळ्यांक तुज्या पवित्रात्म्यान भर जॉन 16:13 सताचो पवित्रात्मो तुमचेर येतलो तेन्ना तुमकां संपूर्ण सताक कोण पावयतलो स्वताचो आत्मो ह्या हर एका भुरग्यांक सोनन वर दी म्हणून जेजूच्या नांवान मागता बाप्पा आमेन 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 आयजाया 41:10 बियानाका जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर फात
आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या कष्टावरील पाशावरील आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टावरील आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या कष्टावरील पाशावरील आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या कष्टावरील पाशावरील सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या कष्टावरील पाशावरील सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या कष्टावरील पाशावरील सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या कष्टावरील पाशावरील सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या कष्टावरील सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या कष्टावरील सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. सासनाच्या बाप्पा हांव तुका पटयता तुझ्या मोगाच्या मोगाच्या आमच्या सुमी आणि स्वतंत्र जेजू आणि ख्रिस्ताची सुरंदरा जेजू ख्रिस्ताची कोण कोड दे आणि पण रगत आमच्या बदली आणि सगळ्या संसाराच्या बदल्या हरिपणा सगळ्या सुखच्या पथकांच्या परिपणा बस या क्रेक चक्करना जात जाल्यार आमी दिंबेर पडया दोन्ही हात आमचे वयर उबारया दोळे आमचे दंप्या या क्रेक चक्करान समर्पण देवया विशेष सरान तर एका पिढ्यास्तांग समयाच्या तर समर्पण देवया रॉकी मथायस विल्सन आणि कितले जण पिढ्यास्त असतात विंगड पिड्यान कष्टान असतात ब्रेन ट्युमर कॅन्सर लिव्हरचे प्रॉब्लेम किडनीचे प्रॉब्लेम एका भावाक नाकांतल्यान रगत येवन तोंडांतल्यान रगत येवन आज हॉस्पिटल ऍडमिट केला एक्झॅक्ट कितें प्रॉब्लेम कळीत ना विशेष त्या भावाक समर्पण दिवन मागया विशेष कितले प्रावा दे पिढ्यास्त आसात समर्पण देवया आज समर्पण देवया कितले जण आयसीयून सिरियस आसात समर्पण देवया कितले जणांक डॉक्टरान जायना म्हणला हांगासर ओंटारियो एकले भयण सुमार 20 years जावन कॅन्सर पिडेन कष्टान आसा ह्या दिसांनी डॉक्टरान सांगला आणि ती जियेना आणि तिका मेडिसिन दिवंक जायना आणि 2 हप्ते मेडिकेशन ताचे उपरांत मेडिसिन दिवंक जायना इन केस तिका दूख सोसूंक जायना जाल्यार लास्ट इंजेक्शन मात्र दिता म्हणून सांगला आमचो देव ताका कितें आसा दिना जेरेमाया 32:27 आपली जेजूची गुण कजे सकत दियन बोकर दी आज कितली जणां ह्या संसारात निराशपणान जीवन आसात असल्याच समस्येन जीवन आसात तांची पिढा गुण जायना म्हणून डॉक्टरान सांगला कितले जणांक आणि कितें जायना म्हणून सांगला डॉक्टर आज ते दुकानच जावंक पुरो कुटुंबाची रडवणच जावंक पुरो ताका समयाच्या तान भेटो दिवन मागया देवाची काकूळट आज तांची देवून येवं दी मागया आज विशेष रान कितले जणांनी आमच्या लागीं विंगड गरजां पासून मागोंक सांगला त्या हर एकल्यांक सुम्याच्या हातान भेटोवन दिवया रिना म्हणल्या बहिणीच्या हर एक गरजो सुम्याच्या हातान भेटोवन दिवया सेल्डन म्हणल्या भावाक समर्पण दिवया आसतना ताची फायनल एग्जाम सुम्याच्या हातान भेटोवन दिवया सुजित जेम्स नोरोन्ना त्या भावाक समर्पण दिवया कंप्लीटली ताका लंग्स कॅन्सर जाता सुटका मेळच्या पासत सिल्विया म्हणल्या बहिणीक समर्पण दिवया एक त्या गरजा पासत मागया समर्पण दिवया विशेष तरान एक बहीण तांचे ओन जागो काणगेची आमची ती आसा आज विशेष तरान कितले जण ह्या लायनीर मागून आसात ताचे खुद्दाचे एक जागो जाय
वृद्धाची गरज आहे वर्षा वर्ष तावन मागोन आसात जॉब 42:2 तो सगळे करूंक शकताय तुका असाध्य जाल्ले कितेंच ना विशेष रान तो समी तांच्या जिवितांत वाटूक ते करून दी विशेष रान मेलरॉय म्हणल्या भावाक युकेंत कामना समर्पण दिव्या आज अरुण वासाची रोड टेस्ट असा विशेष समर्पण दिव्या लाविटा म्हणल्या बहिणीक विशेष त्या जिवितांतले हर एक कटकळ आसन पयसांच्या पासत मागया कितली जाणां या युकेंत US कॅनडा PR खातीर ट्राय करन आसात तांची विजा एक्सपायर जाल्या PR जातेत ना विजा एक्सटेंड जातेत ना विशेष फायनान्शियल इश्यूज फेस करन आसात क्रेडिट स्कोर नात विशेष त्या हर एकल्या सोम्याच्या समर्पण दिन मागया तशेंच तुम्ही हा तुमच्या वयर उभारनं आज फादर रॉनी कार्डोजा फादर रोनाल्ड कार्डोजा विशेष समर्पण दिल्या दैविक अभिषेक ताचेर देवन येवं दी विशेष बॉक्साना विशांत आमच्याने शिकवून दिताना विशेष माग्या एकल्याचे खालचा मना उक्ते जाऊन दे स्पर्श जाऊन दे आज त्या जाग्यार बॉक्साण्याचो स्पिरिट देवून येताना थंयसर पिडे तावन सुटका देवून येवं दी वाईट तावन सुटका देवून येवं दी बांदपास तावन सुटका देवून येवं दी थंयसर एकामेका बघसून देवा लागी राजे संदार जावंक आज तयार जाता आसतना विशेष असंभव असले विंगड विचित विशेष अजापा विस्मिता या रीतीने आयचे जावं दी या कालचे कितल्या जाणांक सोम्यान आपडला कितल्या जाणां त्या थंयसर आयिल्ले दैवी अनुभव जडला आज विशेष राहन ताच्या की दोडच्या मापान लोक थंय रमज जावं दी सगळे हॉल भरोन उमतो दी जेजूच्या नांवान खंयसर जेजू आसलो जेजू खंयच्या घरा आसलो त्या घरा भितर सरोंक सयत जागो नासलो म्हणटा देवाचे उतर आज या जगान अभिषेक केल्लो जेजू त्या हॉलांत उपस्थित आसतना त्या हॉलांत रिकोंक जागो नासले लोक थंयसर जमज जावं दी विशेष दैवी अनुभव चड दी सगळे खोयर सगळे इन्स्ट्रुमेंट्स जे शांबल रक्ता नितळ जावं दी आणि एका सुमेच्या उभारनं हे तर सांगता म्हणून 3 पटी रिपीट करूया मिखा 7:7 सुरेशपुराची वाट लावतलो जे सर्वण करतलो देवाचे नाव देव मुझे मागणे ऐकतो मिखा 7:7 पुढे सुरेशपुराचे देवाचे नाम देवाचे राम देव मुझे मागणे ऐकतो मिखा 7:7 सुरेशपुराची वाट जे सर्वण करतलो देवाचे नाव देव मुझे मागणे ऐकतो दोन्ही हात रूपात संगता म्हणून म्हणूया जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये तुमच्या सगळ्या संसाराची कवळ जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये तुमच्या सगळ्या संसाराची दळकर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये तुमच्या सगळ्या संसाराची कवळ बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये तुमच्या सगळ्या संसाराची कवळ बाबा तुमच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये तुमच्या सगळ्या संसाराची कवळ बाबा जेजूच्या पश्चामध्ये तुमच्या सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या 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 पश्चामध्ये तुमच्या सगळ्या भगवंता देवा भगवंता भगवंता देवा भगवंता बळवंता आमच्या सगळ्या संसाराची भगवंता देवा भगवंता बळवंता भगवंता हालेलुया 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 हालेलुया
Hallelujah, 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 आज hallelujah. महिमा Swargan, सबलो दीस यूट्यूब पर कितने जना मगने आई कथा हत्या करते स्पिरिट तक आशीर्वादनी बरो राइना जियाना जानी hallelujah, hallelujah, आलवा hallelujah, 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 hallelujah. सिनेला हेनरी मार्गरेट रेस्टन मिलबर्न जॉयस Hallelujah, लविका hallelujah, hallelujah. लीना मेलविन शरल सोनल टेंजा Hallelujah, hallelujah, माइसी hallelujah, hallelujah, सिल्विया hallelujah, सांसिया hallelujah, एरन ऑस्टिन विक्टर hallelujah, अरुण hallelujah, वाज hallelujah, डेरिल hallelujah, दिव्या आंटी hallelujah, मेरी जसिंता hallelujah, जसिंता hallelujah, हेनरी hallelujah, मिशेल hallelujah, hallelujah. जेलेसिया सिंडेला जिम्स जूलियट स्टेफानी जेसन टोती नेल्सन Hallelujah, कैथलीन hallelujah, hallelujah, एल्विन hallelujah, शोर वीडा hallelujah, लीना लीना hallelujah, वकास hallelujah, लिडविन hallelujah, hallelujah, वेलरी hallelujah. सोनल ऑटली ऑटलिन Hallelujah. Maria Ferrao, Jesus, Jesus, Si Jesus, Lobo, Jesus, Stefano Jesus, Nicrom, Jesus, Cyril Jesus, Lobo, Jesus, Jesus, Tara, Jesus, Jesus, Vishwas, Alekia, Vic, Brenda, Rocky, Renwick, Arun, Lina, Teresa, Kashmir, Aver, विशेष यालेने कितने जना यूट्यूब पर मगोन सर हर एक क्लास में हम पढ़ते हैं एक स्पर्श तंत्र होकर जेसु तुझे म्हणजे संगत रावण तंका सोलनवर जेसु तुझ्या पवित्र बळवन नावान मगता आमेन आमेन Amen. मान Amen. मरिये कृपेन भरले सुमती सवासास ते आमते तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसु Bagian meriah dawacam pengkati runati karatani amcamar racamar amen. महिमा बप्पा कानी पुत्ता कानी पवित्रत्म्या Sadi kesatuan sada sarvata amen. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. विशेष रान आयच्या रेतीरेपासून मग या आज दुसऱ्या दिवसाची रेतीर विशेष रान मी ससा आणि सक्रमत आज विशेष रान कुमसारा असतले विशेष रान आज कितले जण येतात विशेष जण त्यांच्यापासून मागा तसेच कचेस कितले जण कितलो लोक त्या रेतीरे कायलो हर एकला तुम्ही स्पर्श केला आज विशेष रान सल्लेतले लोक तुम्ही वसा हैरान सांगा त्यामुळे दुसऱ्याकडे रेतरी केल्याने वळणा परतून तर समजा हजारपणा आम्ही किती देवाचे उत्तर म्हणता साम 86 देवाचे उत्तर म्हणता देवाच्या हजारपणांत आज काढलो एक दिस बाहेर काढला 1000 दिवसा बरोबर त्या कृपेन बेसावाने देव करता विशेष जल्लेतले कितले जण असतात वसा त्या समयाचो अनुभव जोडा विशेष रेतरे पसो विशेष मगा कितले जण युट्यूबाचेर मग्न ऐकून असतात हे लिंक हेरांक तुम्ही शेअर करा या लाईनवर असले हे लिंक हेरांक शेअर करा जल्लेतले सड आणि सड लोक या मग्न ऐकून तुम्हाला स्पर्श जाऊन घेऊन देतात ते तुमका हर एक आशीर्वादाने बेसावाने आणि कृपेन भरून दे